आज सावरकरांबद्दल सातत्याने फार घाणेरड्या पद्धतीने बोललं जातं. तर माझे काही वेगळे विचार आहेत की मी त्या दिल्लीतल्या वेड्या मुलाचे खूप आभार मानतो. तो एक मतिमंद मुलगा तिथे आहे, तो काहीतरी बडबडतो. तर त्यांनी ते बोलावं. म्हणजे माझी अशी इच्छा आहे की दर 1-1.5 महिन्यांनी त्यांनी अशा पद्धतीची विधानं करावीत. त्यांनी होतं काय की हिंदूंना एक शाप आहे, आपण भयंकर थंड असतो, आपण पेटतच नाही. आपल्याला पेटवण्यासाठी कोणीतरी असं बोलावं लागतं. आणि मग तो तिकडे बोलला की संपूर्ण भारतामध्ये जे सावरकर प्रेमी आहेत त्यांच्या आतला सावरकर जागा होतो. मग सगळे सावरकर साहित्य शोधायला सुरुवात करतात आणि जे आपापल्या परीने सोशल मीडियावर व्हॉट्सॲपवरती वगैरे त्यांची भाषणं, त्यांचे विचार, त्यांचे उतारे असे अचानक सगळेजण फॉरवर्ड करायला लागतात आणि एक सावरकर लाट निर्माण होते. मग ती लाट परत 1-1.5 महिन्यांनी शमते, तोपर्यंत त्या वेड्या मुलाने परत बोलावं. त्यामुळं मी त्याचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्याला आपल्या आजीचा इतिहास माहीत नाही त्याला सावरकरांचा इतिहास माहीत असण्याची काही गरज नाही. कारण पंतप्रधान असताना श्रीमती इंदिरा गांधींनी दादरला मुंबईमध्ये जे सावरकरांचं स्मारक उभं राहिलं, त्या स्मारकासाठी वैयक्तिक खात्यातून रुपये 15,000 त्यावेळेला, म्हणजे आता साधारण ते 1.5 ते 2 लाख होतील, एवढ्या पैशांची आर्थिक मदत केली होती वैयक्तिक खात्यातून. एवढंच नव्हे तर त्या पंतप्रधान असताना पहिल्यांदा या देशामध्ये सावरकरांचं पोस्ट ऑफिसचं स्टॅम्प, त्यांचं छायाचित्र असलेला प्रकाशित करण्यात आला. म्हणून म्हटलं की ज्याला आपल्या आजीचा इतिहास माहीत नाही, कारण त्या बाईला सावरकरांचं महत्त्व होतं, ही काय व्यक्ती आहे हे त्यांना माहीत होतं. बरं, सावरकर असं काहीतरी तो बडबडतो आणि गोळवलकर तर त्यांना म्हणताच येत नाही, तर ते गुळगुळ तिथे ते फिरत राहतात. त्यामुळे खूप छान गोष्ट आहे ही, असं सातत्याने ते होत राहावं. सावरकरच का? त्या काळामध्ये असंख्य महापुरुष होऊन गेले. मला बरेच लोक विचारतात की तू सावरकरच का निवडलेस? त्याला अनेक कारणं आहेत. एक तर पहिली गोष्ट आहे की सावरकर हा विचार कधी शिळा होत नाही, तो कधी भूतकाळातला होत नाही, तो सदैव वर्तमानातला असतो. म्हणजे 100 वर्षापूर्वी मांडलेले विचार 2020 सालीसुद्धा ते आत्ताचे वाटतात, तात्कालीन वाटतात. तुम्ही 3020 सालीसुद्धा सावरकर तुम्हाला 3020 मधलेच वाटतात. हे सावरकरांचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. सगळीच महान माणसं होती. टिळक असतील, आगरकर असतील, फुले असतील, गांधीजी असतील, सगळीच माणसं. कोणालाही इथे कमी लेखण्याचा अजिबात उद्देश नाही. ती माझी लायकी नाही, ती माझी पात्रता नाही. ते सगळेच महापुरुष होते. पण या सगळ्यांपेक्षा मला सावरकर नेहमी उजवे वाटतात, नेहमी मला थोडेसे वेगळे वाटतात. वेगळे अशासाठी वाटतात की ह्या सगळ्यांच्या लढाया ह्या तात्कालीन छोट्या छोट्या गोष्टींसाठी लढाया होत्या. म्हणजे आम्हाला अमुक ठिकाणी नोकरी भारतीय माणसाला मिळाली पाहिजे म्हणून साठीची लढाई असेल, तर सावरकर म्हणायचे आम्हाला नोकरी पाहिजे म्हणून लढू नका, नोकरी देण्याचा अधिकार ज्याला प्राप्त आहे त्या खुर्चीत आमचा हिंदू बसला पाहिजे, ते स्वामित्व आम्हाला मिळालं पाहिजे. ह्या सगळ्यांच्या लढाया ज्या आहेत, टिळकांच्या असतील, गोखल्यांच्या असतील, ह्या सगळ्यांच्या लढाया ह्या विषवृक्षाची पानं खोलून टाकणाऱ्या लढाया आहेत, फळं काढून टाकणाऱ्या लढाया आहेत, फुलं काढून टाकणाऱ्या लढाया आहेत. माझा विरोध आहे, माझं शत्रुत्व आहे ते त्या वृक्षाच्या मुळाशी शत्रुत्व आहे. जोपर्यंत हा ब्रिटिश नावाचा वृक्ष मुळापासून उन्मळून टाकत नाही तोपर्यंत हा देश कधी सुखाचा श्वास घेणार नाही. आणि मग ही लढाई जर कधी ना कधी ती लढायचीच असेल तर ते आज का नाही? संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी 1857च्या नंतर स्वातंत्र्य हा शब्द उच्चारण्याची हिंमतसुद्धा या देशामध्ये कोणी करत नव्हतं. तिथे 43-44 वर्षानंतर हा पहिला मनुष्य आहे ज्याने संपूर्ण स्वातंत्र्याचा उद्घोष केला. आणि संपूर्ण स्वातंत्र्य अशा छोट्या छोट्या चळवळीतून मिळणार नाही. ह्या सगळ्यांच्या चळवळींचा सन्मान आम्ही करतो. त्यांना त्यांच्या परीनं ज्या लढाया लढायच्या त्या लढतो. त्यांचा आदर ठेवून हा संपूर्ण वृक्ष मुळापासून उपटून टाकण्याचं कार्य जर कोणाला करायचं असेल तर ते मलाच करावं लागेल आणि मी का नाही? आणि मग त्याचे जर परिणाम फासावर लटकणं हा त्याचा जर परिणाम असेल तर तो उद्या जरी मी हे युद्ध करायला सुरुवात केली तरीसुद्धा मी फासावर लटकणारच आहे. मग मी आज का नाही?
ही लढाई जेवढी पुढे ढकलाल, उद्यावर ढकलाल, परवावर ढकलाल, तेवढा त्याचा विजयसुद्धा तेवढ्याच उशिरा प्राप्त होणार आहे. जर 100 वर्षांनंतर ह्या जर विजयाची माळ आपल्या गळ्यात पडणार असेल तर ती सुरुवात आज का नाही करायची? सावरकर हे एका विशिष्ट धर्माच्या, विशिष्ट जातीच्या, विशिष्ट सीमा असलेल्या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी कधी लढलेच नाहीत. सावरकरांची लढाई ही मनुष्य जातीच्या आणि माणुसकी धर्माच्या स्वातंत्र्यासाठीची लढाई होती. एक विशिष्ट असा सीमा असलेला भारत देश, हिंदुस्थान, ह्याच्यातल्या लोकांना एकदा स्वतंत्र केलं की सावरकरांची लढाई संपली असं होत नाही. सावरकरांची लढाई मुळातच मनुष्य जातीच्या लढ्याची आहे. मनुष्य जातीला जे निसर्गदत्त अधिकार आणि हक्क बहाल केलेत निसर्गाने, ते हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठीची ही लढाई आहे. म्हणून मला सावरकर ह्या सगळ्या तत्कालीन नेत्यांपेक्षा वेगळे वाटतात आणि फार शिळे कधी होत नाहीत सावरकर. सावरकर हा विचार आहे. सावरकरांच्या विचारांनी गेला तरच राष्ट्र प्रगतिशील होतात, महासत्ता बनतात आणि मोठी होतात. जोपर्यंत आपण सावरकरांच्या रस्त्याने जाणार नाही, त्यांनी दाखवलेल्या वाटेवरनं जाणार नाही, तोपर्यंत हा हिंदुस्थान, हा भारत देश कधीही महासत्ता होणार नाही, हा कधी बलवान होऊ शकत नाही. अगदी छोटे छोटे काही विचार आहेत त्यांचे, आपल्या मर्यादित वेळेमध्ये मला मांडायचे. फार अवघड कार्य आहे, कारण 22,000 पृष्ठांचं साहित्य लिहिणाऱ्या साहित्यिकाचे विचार सव्वा तासात कसे मांडायचे? प्रचंड अवघड काम. पण आत्ता काळाची गरज जी आहे त्या गरजेनुसार त्यांचे कुठले विचार मांडावेत असं मला वाटतं, तेवढेच मी मांडणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आज धर्म आणि जात या 2 शब्दांनी आपल्या देशामध्ये प्रचंड मोठा गोंधळ निर्माण केलेला आहे. एक म्हणजे धर्म. इंग्रजी भाषेमध्ये धर्माला रिलिजन म्हणतात. सावरकरांचा इंग्रजी भाषेवरच फार मोठा आक्षेप आहे. ते म्हणतात मुळातच धडगुजरी भाषा आहे ही, जशी लिहितात तशी ती बोलली जात नाही. ह्याच्यामध्ये लिहायचं वेगळं आणि बोलायचं वेगळं असतं. सायलेंट वगैरेची भानगड असते. मुळात त्याचे स्वर आणि व्यंजनं ही सगळी एकत्रित आहेत. मराठी ही जगातली सर्वश्रेष्ठ भाषा आहे, कारण मराठीमध्ये व्यंजनं वेगळी आहेत आणि स्वर वेगळे आहेत. सगळे स्वर पहिल्यांदा येतात बघा, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा, आणि नंतर मग बाराखडी सुरू होते. आणि बाराखडी सुद्धा कशी? निसर्गाने जसे आपल्याला अवयव दिलेले आहेत, आपल्या ज्या चेहऱ्याची, आपल्या तोंडाची जी रचना आहे त्या रचनेप्रमाणे ही आपली बाराखडी आहे बघा. औष्ठव्य, दंतव्य, तालव्य, कंठव्य, कख ग ग म, तथ दद न, पफ बब म, इयर लवश, टठ डड न, सगळी बघा तुम्ही. तालव्य, कंठव्य, औष्ठव्य असे आहेत. आणि जसं लिहितो तसंच सगळं बोलावं लागतं. सायलेंट काही नसतं. सायकॉलॉजीमध्ये सुरुवात पीनी करायची पण म्हणायचं नाही म्हणे. ही असली धडगुदरी आई नाही बाप नाही अशी भाषा आहे इंग्लिश. म्हणताना फॉक्स वॅगन म्हणायचं पण लिहिताना फॉ पासून लिहायचं नाही, डब्ल्यू पासून लिहायचं. असं असतं का कधी? पी आणि टीच्या मध्ये यू घातला, स्वर घातलं तर त्याचा उच्चार होतो पुट. पण तोच यू सी आणि टीच्या मध्ये घातला तर कुट नाही म्हणायचं, तिथे मात्र कट म्हणायचं. असं असतं का? मराठीमध्ये असली भानगड नाही. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट सावरकर भाषेबद्दल म्हणतात की ज्या समाजामध्ये ज्या भावना आहेत अस्तित्वात, त्या भावनांना त्या समाजाच्या भाषेमध्येही अस्तित्व असतं. त्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्द उपलब्ध असतात. त्यासाठी त्या भावना त्या समाजामध्ये असाव्या लागतात. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर तात्याराव देतात की एक स्त्री आणि पुरुष एकमेकांना बिलगतात तेव्हा आपण म्हणतो की कुशीत शिरला, आपण म्हणतो आलिंगन दिलं, आपण म्हणतो मिठीत शिरला. बघा, मिठी आली की रिलेशन बदलतं, आलिंगन आलं की रिलेशन बदलतं, कुशीत शिरला की रिलेशन बदलतं. आहे स्त्री आणि पुरुषच, क्रिया एकच आहे. एकमेकांना मिठी मारतात, आलिंगन देतात, कुशीत शिरतात. रिलेशनची पातिव्रता, पवित्र त्यातलं बदलत जातं बघा शब्दानुरूप. आई आणि मुलगा कुशीत शिरतो, प्रियकर प्रेयसी मिठीत शिरतात, मित्रमंडळी मित्रमैत्रीण आलिंगन देतात. बघा, त्या भावना ज्या ज्या समाजामध्ये अस्तित्वात आहेत त्या भावनांना त्या समाजामधल्या भाषेमध्ये शब्दही अस्तित्वात असतात. इंग्रजीमध्ये ह्या सगळ्या क्रियांना एकच गोष्ट करावी लागते, ते म्हणजे हागायचं. जे आपण सकाळी करतो, जे आपण सांगत नाही.
मुलगा आईलाही म्हणतो आय वॉन्ट टू हग यू आणि प्रेयसीलाही म्हणतो आय वॉन्ट टू हग यू. अशी किती घाणेरडी दरिद्री भाषा आहे. ह्या भाषेपासून आधी लांब व्हा. त्या अर्थाने धर्माला रिलिजन म्हणतात तो संकुचित अर्थ आहे. रिलिजनमध्ये सगळं बसत नाही. धर्म हा पूर्णपणे तुमच्या डोळ्यासमोर उभाच राहत नाही आणि मग त्या धर्मावरनं अनेक गडबडी सुरू होतात. मग धर्माचं राजकारण सुरू होतं. मग धर्माधर्मामध्ये भांडणं सुरू होतात. धर्माधर्मामध्ये मारामाऱ्या सुरू होतात. आज नशीब आज माझी ओळख करून देताना एकदाही हा शब्द वापरला नाही, कट्टर हिंदुत्ववादी शरद पोंक्षे. त्यांचं मी म्हणजे आभार मानतो. त्या ताई कोण होत्या त्यांचे. कारण बऱ्याच वेळा माझ्या व्याख्यानाच्या आधी माझी ओळख करून देताना कट्टर हिंदुत्ववादी शरद पोंक्षे असं म्हणतात. तरी मुळात हिंदू हा एकमेव धर्म आहे. त्याच्यामध्ये कट्टरता येत नाही. धर्मामध्ये कट्टरता येत नाही. धर्मसंस्थेमध्ये कट्टरता येते. धर्म म्हणजे काय? गुणधर्म. निसर्गाने सावरकरांचे विचार आहेत बरं का हे सगळे. हे फक्त जर तुम्ही सावरकरांचे विचार त्यांच्या शब्दात मी मांडायला गेलो तर सगळं बंपर जाईल. कळायला फार वेळ लागतो. म्हणजे माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे मला सावरकर वाचायला 15 वर्ष लागली. कारण मला एक तर मी मुळात अभिनेता. दिवसभर शूटिंग, नाटकांचे दौरे, प्रयोग ह्या सगळ्यातून मला जो वेळ मिळतो त्याच्यात मी सावरकर पुस्तक वाचायला घेतलं की मला एक पान 3 ते 4 वेळा वाचावं लागतं. त्याशिवाय दुसऱ्या पानावर जाताच येत नाही. पहिल्यांदा फक्त अक्षर ओळख होते. दुसऱ्यांदा कुठे स्वल्पविराम अल्पविराम घेऊन वाचायचं ते कळायला लागतं. तिसऱ्यांदा थोडा अर्थ लक्षात येऊन चौथ्यांदा आयला ना असं म्हणायचं. असं होतं माझं. नाही माझ्यापेक्षा तुम्ही नक्कीच हुशार आहात. तुम्हाला कदाचित दुसऱ्यांदाच कळेल. पण जर त्यांच्या शब्दात मांडायचं झालं तर ते फार अवघड आहे. म्हणून माझा प्रयत्नच हा आहे की सावरकर अतिशय सोपे कसे करून मांडता येतील. सावरकरांचा हिंदुत्व नावाचा ग्रंथ आहे. तो ग्रंथ जर वाचायला लागला तर तुमच्या लक्षात येईल की नेमकी ही धर्म भानगड काय आहे. धर्म म्हणजे गुणधर्म. मगाशी म्हटलं सावरकर एका विशिष्ट सीमा असलेल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कधी लढलेच नाहीत. सावरकरांची लढाई माणुसकी धर्मासाठी होती, मनुष्य धर्मासाठी होती. भारत विकास परिषद ह्याच्या खाली एक वाक्य लिहिलेलं आहे बघा. कुठे इथे कुठेतरी लिहिलंय बघा. वसुधैव कुटुंबक असं कुठे लिहिलंय? इथे लिहिलंय. हां आम्हाला कसं वाचते. वसुधैव कुटुंबकमची भावना आहे बघा. आत्ता वंदे मातरम त्या मुलीने फार छान म्हटलं. बंकिमचंद्राने वंदे मातरम लिहिलंय बरं का, वंदे भारतम नाही लिहिलं. एका विशिष्ट सीमा असलेल्या देशाच्या राष्ट्रगीत म्हणून त्याने लिहिलेलं नाही आहे ते. अखंड पृथ्वी मातेला वंदन करणार आहे. वसुधैव कुटुंबकम. संपूर्ण विश्वातल्या प्रत्येक मनुष्याला सामावून घेण्याची क्षमता ज्या धर्मात आहे तो एकमेव धर्म म्हणजे हिंदू धर्म. ही फार मोठी व्यापक व्याख्या आहे आणि हा मुळात एकमेव धर्म आहे. बाकी सगळ्या धर्म संस्था आहेत. महाभारतामध्ये, रामायणामध्ये अब्दुल्ला ऐकलंयत कधी? शेख अब्दुल्ला दुर्योधनाबरोबर होता, अर्जुनाबरोबर जॉर्ज फर्नांडिस होते वगैरे. नाही बरी नावं आपली मी येत आहे ती घेतोय. ह्या सगळ्यांचा ओरिजिनल यांच्याशी कोणा संबंध लावू नका. मला म्हणायचं का की त्यावेळेला हे अस्तित्वात नव्हतं. हा इस्लाम अस्तित्वात नव्हता, मुसलमान अस्तित्वात नव्हता. होता का कधी? रावणाबरोबर कोणतरी एक मोहम्मद गेला असं बघितलं कधी? 3 मोहम्मद होते. रशीद होता रावणाबरोबर. रामाबरोबर लिओन वगैरे अशा बायका बिकाव असलं त्याचं काही नव्हतं. हे अस्तित्वात नव्हतं. हे सगळं नंतर आलेलं आहे. हे गेल्या 10,000 वर्षातले आलेल्या धर्मसंस्था आहेत. सामाजिक भौगोलिक परिस्थितीच्या गरजेतून एखाद्या प्रेषिताला, एखाद्या संताला, एखाद्या लीडरला आता गरज वाटायला लागते की आता या समूहाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी एका संस्थेची गरज आहे. जशी भारत विकास परिषदेची स्थापना झाली, जशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, हिंदू महासभेची स्थापना झाली. विविध संघटनांच्या संस्थांच्या ज्या स्थापना होतात त्या विशिष्ट गरजेतून, सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीच्या गरजेतून त्या निर्माण होतात. त्या निर्माण होतात तेव्हा त्यांना एक नीती नियम असतात, त्यांचे काही कायदे कानून असतात आणि मग ते कायदे, त्यांचे कानून, ते सगळे जो काटेकोरपणे पाळतो तो सभासद त्या धर्मसंस्थेचा कट्टर धर्म सभासद असतो.
लक्षात येते? हिंदू हा मुळात कुठल्याही गरजेतून निर्माण झालेला धर्मच नाहीये. हा मुळातच मनुष्य जात जेव्हा निर्माण झाली, जेव्हा मनुष्य प्राणी भूतलावर अवतरला पहिला, तिथूनच हिंदू धर्म सुरू झाला. कारण हा मनुष्य धर्म आहे. निसर्गाने प्रत्येक मनुष्याला जन्मजात जो हक्क आणि अधिकार बहाल केलेला आहे, तो हक्क दुसऱ्या माणसाला, या माणसाचा निसर्गाने दिलेला हक्क आणि अधिकार काढून घेण्याचा अधिकार कोणी दिला? म्हणून सावरकर म्हणतात, ब्रिटिश जोपर्यंत माझा निसर्गदत्त हक्क आणि अधिकार काढून घेत आहेत तोपर्यंतच ते माझे शत्रू आहेत. ज्या क्षणी ते माझा हक्क आणि अधिकार मला बहाल करतील त्या क्षणी आमचं शत्रुत्व संपलेलं असेल. इथे सावरकर थांबत नाही. ह्याच्यानंतर जे वाक्य बोलतात ना, तेव्हा सावरकर तत्कालीन सर्व नेत्यांपेक्षा मला वेगळे वाटतात. त्याच्यानंतर ते म्हणतात, उद्या या ब्रिटिशांचं निसर्गदत्त हक्क आणि अधिकारावर जर कोणी कब्जा केला, ह्यांना जर कोणी गुलामीत ढकललं, ह्यांचे ते हक्क आणि अधिकार जर कोणी काढून घेतले, तर त्या ब्रिटिशांच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा हा विनायक दामोदर लढायला तयार होईल. कारण लढा मुळातच मनुष्य जातीचा लढा आहे. बघा ना, श्रीकृष्णांनी काय सांगितलं? मी धर्माच्या बाजूने उभा राहीन, अधर्माच्या नाही. मी नीतीच्या बाजूने उभा राहीन, अनीतीच्या नाही. मी सत्याच्या बाजूने उभा राहीन, असत्याच्या नाही. ते सत्य, ती नीती, तो धर्म म्हणजे हिंदू असणं. हिंदू कम्युनल असू शकत नाही. हिंदू असणं म्हणजे सेक्युलर असणं. सेक्युलर म्हणजे परत बघा, इंग्लिश आणि मराठी हा प्रॉब्लेमच आहे. परत सेक्युलर शब्दाचा परत वांदा आहे. परत संकुचित सगळं आहे. सगळे संकुचित विचार अर्थ प्राप्त होतात त्या भाषेमधनं. इहवाद हा त्याला सावरकरांनी दिलेला शब्द आहे. सेक्युलरिझमला इहवाद. इहवाद म्हणजे काय? रोजच्या व्यवहारामध्ये धर्माची लुडबुड चालणार नाही, ह्याला म्हणतात इहवाद. म्हणजेच इंग्लिशमध्ये सेक्युलरिझम. बरोबर प्रत्येक आम्ही सेक्युलर आहोत असं म्हणणारा प्रत्येक माणूस रोजच्या व्यवहारामध्ये धर्माची लुडबुड करतो. ही धर्माची लुडबुड जर केली नसती तर खऱ्या अर्थाने हा देश सेक्युलर झाला असता. मग इथे सिव्हिल लॉ पण एक असता, म्हणजे समान नागरिक कायदा एक असता. मग 370 कलमची पण गरज नव्हती. मग हे सगळ्याच भानगडी झाल्या नसत्या. मग हे CAA, NRC हे सगळं काहीच झालं नसतं जर खऱ्या अर्थाने आपण इहवादी असतो तर. पण आपण इहवादी नाही. आपण फक्त म्हणताना म्हणतो की आम्ही सेक्युलर आहोत. आपण सेक्युलर कधीच नसतो. कारण आपण धर्म रोजच्या व्यवहारात आणतो. आपण सगळ्या ऑफिसेसमध्ये, सगळ्या कारखान्यांमध्ये, सगळ्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये सगळ्या देवांचे फोटो लावलेले असतात. आणि मग दत्त जयंती साजरी करतात, गणेश जयंती साजरी करतात, आरत्या म्हणतात. काय अधिकार आहे मग? आपण एका मुसलमानाला सांगूच शकत नाही की ईदच्या दिवशी तू कंपनीतलं काम सोडून खीर बनवू नकोस. कारण आपण दत्त धर्म आपण आणला, रोजच्या व्यवहारात धर्म आणला. सावरकर म्हणतात, उंबरठा ओलांडून बाहेर पडताना धर्म विसरा. फक्त एकच जात, मनुष्य जात, आणि एकच धर्म, माणुसकी, हा घेऊन बाहेर पडा. बघा देश किती सुंदर होईल. कारण अंतिम ध्येय सावरकरांना विचारलं, तुमचं अंतिम ध्येय आहे तरी काय? एकाकडे तुम्ही म्हणता की मी हिंदुत्ववादी आहे, आणि मग तुम्हाला अंतिम ध्येय म्हणजे संपूर्ण जगावर हिंदू राष्ट्र आणायचं का? तर ते म्हणतात ऑब्व्हियसली ते येणारच आहे. काय येणार आहे? कारण माणुसकी धर्म जेव्हा माणूस धर्माचा जेव्हा पालन करता होईल तेव्हाच दुसरा त्याचा अर्थच हिंदू धर्माचा पालन करता होईल. कारण माणुसकी धर्म इक्वल टू हिंदू धर्म. मनुष्य जात म्हणजेच हिंदू जात. म्हणून विवेकानंदांचा फोटो लावला इथे. सावरकर काय, विवेकानंद काय, ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की जगामध्ये जन्माला आलेलं प्रत्येक मूल हे जन्माला येतं तेव्हा हिंदू असतं. मग त्याचे आई वडील त्या धर्मसंस्थांचे त्याला सभासदत्व बहाल करतात, आणि मग तो त्या धर्मसंस्थेचा कट्टर सभासद होतो. मग तिथे नीती नियम आहेत बघा. 5 वेळा नमाज पडणारा, हे करणारा, तो मुसलमान, ते करणारा तो ख्रिश्चन आहे ना. हिंदू धर्मामध्ये असं आहे? नाही आहे. आयुष्यामध्ये ज्यांनी घरात एकही देवाचा फोटो लावला नाही, कधीही देवाची पूजा केली नाही, कुठल्याही मंदिरामध्ये गेला नाही, का रादर एवढंच नव्हे, देवाला तो शिवाय देतो. असं 100% नास्तिक होण्याची परवानगी जर कुठल्या धर्मात असेल तर तो एकमेव धर्म आहे, तो म्हणजे मनुष्य धर्म, म्हणजेच हिंदू धर्म. आणि हेच हिंदू धर्माचं सौंदर्य आहे
की कुठलाही नीती नियम नाही, तो प्रत्येक माणूस हिंदू आहे. म्हणून जगात जन्माला आलेलं प्रत्येक मूल हे हिंदू असतं. नंतर संस्कार घडवून त्या धर्मसंस्थेचं त्याला सभासदत्व दिलं जातं. मग जेव्हा हे सभासदत्वातनं सगळे मोकळे होतील आणि पुन्हा एकदा मनुष्य निर्माण होईल, मनुष्य जात निर्माण होईल, मनुष्य धर्म निर्माण होईल, नकळतच संपूर्ण विश्वावरती हिंदू धर्माचं राज्य असेल. हा हिंदू धर्म आपण समजूनच घेत नाही. गर्व से कौम हिंदू आहे. इलेक्शनचा काळ आला की आपण सकाळी, आपल्याला एक रविवार असतो, सुट्टी असते सगळ्यांना, आणि ते पहाटे रोज सोमवार ते शनिवार आपण पहाटे उठतो. सगळ्या बायकांना ते डबे बिबे करून द्यायचे असतात, मुलं बाळं शाळेत जात असतात, ऑफिसला जात असतात, सगळी सकाळची गडबड असते. पण एक रविवार असतो, त्या दिवशी आपल्याला असं इच्छा असते की झोपायचं, आज 9 साडेनऊपर्यंत लोळत पडायचं. पण तो दूधवाला भैया, तो कचरा टाकणारा, घेऊन जाणारा, ते फुलपुडी देणारा, अशी सगळी सकाळचे पेपर टाकणार ही मंडळी आहेत. त्यांनाच रविवार नसतो. ते बिचारे त्याही वेळेला 6 वाजताच येतात आणि ते बेल वाजवतात, ते पत्र, दुसरी बेल वाजवतो, दूध टाकतो, तिसरी बेल वाजवतो, तो कचरा. ह्याला ते उठायला लागतो. आपण असे ना डोळे मिटून तसे दरवाजापर्यंत चालत येतो. आपल्या झोप जाऊ द्यायची नसते, झोप बिघडवायची नसते. ते एकदा पिशवी, ती दुधाची पातेलं, जे काय असेल बाटली, ती एकदा फ्रीजमध्ये आणून टाकली की परत जाऊन झोपायचं असतं. आता कोणी येणार नाही, झोपूया पुढचे 4 तास. म्हणून आपण ते असा अर्धवट झोपेमध्ये डोळे न उघडता असे जातो चालत, दरवाजा उघडतो, ती पिशवी, ते दूध, काय तो पेपर असा हातात घेतो आणि दरवाजा लावता लावता आपल्या लक्षात येतं की दरवाजावर रात्री अचानक कोणीतरी एक स्टिकर चिकटवून गेला आहे. त्या स्टिकरवर लिहिलेलं आहे, गर्व से कहो हम हिंदू है, आणि बाजूला मग कमळ किंवा एक धनुष्यबाण आहे. हा तो इलेक्शनचा काळ आहे सगळा. आणि मग चायला आपल्याला काहीतरी होतं माहिती आहे. म्हणजे झोपेत सुद्धा माझी छाती फुगते आपली, आणि ते दूध घेऊन आपण असे स्वयंपाकघरापर्यंत येतो, फ्रीज उघडतो आणि ते दूध आतमध्ये टाकतो, दरवाजा लावतो. तिथेच आमचा ती छातीत भरलेली जी हवा आहे हिंदुत्वाची, ती फुस्स होते आणि जाऊन झोपतो आम्ही. असा हिंदू झोपतो सारखा. पण नंतर दिवसभर आपल्याला परत विचार करायला वेळ नसतो, चायला काय झालं, असं काय भानगड झाली. गर्व से कहो हम हिंदू है असं म्हटल्यावर का असं झालं, काहीतरी आमच्या रक्तात एक फरक पडला, काहीतरी आतनं एक बिजली चमकली. होतं बघा असं. मग हिंदू म्हणून बघा एकदा तुम्ही, हिंदू म्हणायला तुमची बिंबी अशी मागं सरकते बघा. श्वास बिंबीच्या देठापासून घेतल्याशिवाय हिंदू म्हणता येत नाही. आता सगळ्यांनी म्हणा बघू, हिंदू. बघा पोट आत गेलं असं बघा ना, हिंदू असं पोट आत जातं आपलं. हिंदू नाही म्हणतं, बिंदू म्हणता येतं वरच्यावर, कुंदा म्हणता येतं, मंदू म्हणता येतं. हिंदू म्हणायला चायला आत श्वास घ्यावा लागतो, कारण ओंकारातून 7 स्वर जन्माला आले, त्या ओंकारातून हिंदू जन्माला आला. मग हिंदू शब्द आला कुठून? हा मुंदू का नाही, कुंदू का नाही, बुंदू का नाही, असं का नाही, हिंदूच कसं का जायला, का आता आम्ही कुंदू म्हणू की आजपासून.